का मिळतो. समजत नाही का आयला रस्त्यात खड्ड्यात की खड्ड्यात रस्त्यात काय समजतच नाही. नुसते खड्डे खड्डे आहेत. आईला भेटत नाही पे घबरा रे इकडे कुठे व्हिडिओ काढते. आपला ऑइल चेंज झालाय. भाई दोनों तबाई. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपला भावाचं चॅनल आहे. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललोय सर्व्हिसिंगला गाडी घेऊन निघूया. राजा भाऊ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो निघालो आणि आता पावसाने सुरुवात केला नाही. सकाळी ऊन पडत होता आणि आता पाऊस पडतो. पावसाचं काय वातावरण काय समजत नाही. घरात पडतं काय. आता आपण निघालोय सकाळचे 8:30 9:30. भावाने काही नाही लावलं. पाचच्या बाहेर राखायला बसलाय. आता आपण साईडला घेऊया. मित्रांनो आता आपण थांबलेलं आहे बघा. काय कामं करतात नाही बघा. चैन नाही लावले काय नाही, डायरेक्ट बसलेला. आणि आम्ही असं निघालो तसं आता पाऊस पडायला लागला. लय जोरात पाऊस पडतोय. इतका आहे बघा. खूप पाऊस पडतोय भाई. सकाळी ऊन पडत होता, सकाळी ऊन पडत आणि आता पाऊस पडतोय. म्हणतात ना मला काय बोलणार. अशी एकदम मस्त वाटते चीनमध्ये. अशी सर्व्हिसिंग केली तर एकदम भारी वाटेल अजून चालवायला. पावसाने चालू केला नाही वेळ गाणं. निघालं तर भरपूर पाऊस आहे. त्यावर पाचपाडा क्रॉस केला अपघात आणि पाऊस एवढा जोरात पडतोय ना काही फायदा नाही. बेकार पाऊस पडतोय. यायला किती बेकार आहे की काय. चड्डी भिजले माझी हातून. एकच चड्डी होती. आता मम्मी घरी जाऊन शिव्या घालणार आहे मशीनमध्ये. काय बोलणार पावसाला पण. पावसाचे दिवस आहेत, पाऊस पडणारच. आता विषय नाही. काकाला थांबूच नाही जातात एकदम. आणि ते आता ट्राफिक गेली चालू. समजत नाही का आयला रस्त्यात खड्ड्यात की खड्ड्यात रस्त्यात काय समजतच नाही. नुसते खड्डे खड्डे आहेत. इथे ट्राफिक झाले. इथं काम चालू आहे ट्रेनचं पटरीचं. इथे ट्राफिकचा विषय हार्ड आहे. जी वॅगनवाला बघा ती दाबला नसती मला. मित्रांनो आता आपण पोचलो विरार फाट्याला. बघू शकता. आता इथून आपण डायरेक्ट हायवेला चलू. त्यांना राहील तर मागून डायरेक्ट हायवेला. पाऊस आता जरा थांबला आहे. तर बघूया आता किती मिनटं थांबतोय. तसं तर आम्हाला ओली करून गेला आहे पूर्ण. आता आपण पोचलो विरार फाटा. ट्रकवाला मरतोय.
इथून आतमध्ये जायचं आहे. 20 मिनिट आता किती 20 मिनिटं तर असं राहिलंय. म्हणजे असेल 10 किलोमीटर. आम्हाला माहिती नाही पाठल्या आत्ता वेळेला तरी आले पण आम्हाला टाकला नाही. ऊन पडते आणि विरारला पाऊस पडते. काय बोलणार भाई, इतके हाड आहे. दादाला नाही मारतात. आता इथून आपल्याला घ्यायचं राईट. आपण सातवेली रस्त्याला जाऊ. आपण सातवेलीमध्ये घुसू. सातवेलीच्या रस्त्याला लागलं आहे आता आपण. जवळ पडला आता जवळ आहे. इकडनं जवळ आहे. ते आपलं ते हे बोलतात ना, ते गाडीचं पण सामान स्वस्त भेटतं. काय ते नवजीवनच्या इथून आपल्याला लांब पडला असता. हां, हे आपल्याला डायरेक्ट आहे. व्हिडिओ चालू आहे काय त्या बघू शकताय बघा. आम्ही इथं ट्राफिक दर वेळेला असं दर वेळेला ट्राफिकमध्ये खूप कंटाळा येतो चालवायला. गाडी पण खूप गरम होते ट्राफिकमध्ये. इकडनं फक्त किती 5-10 मिनिटाचा राहिला आमचा. कंटेंट भेटला मित्रांनो, कंटेंट भेटला. आपला कंटेंट भेटलेला आहे. आपण पोहोचू थोड्या वेळात. फायनली आपण पोहोचलेलो आहे सर्व्हिस सेंटर. आपली गाडी ड्रायव्हरची खूप गर्दी असते. ही काढूया गाडीची आणि जाऊया आत. डायरेक्ट बघूया काय विषय. आतमध्ये जायचं. गाड्या सर्व्हिस होतात. त्यांना आपल्या गाडीत आता लिहून घेतात ते काय काय सर्व्हिस करायचं. आपण सांगू त्यांना. बुक आहे गाडीचं, आपल्या गाडीचं बुक. गाडीवर नाव लिहिलं. आता काय काय किती किलोमीटर चालले ते चेक करते. खूप माकले गाडी. हायवेवर आले तर माकले. कपडे घ्यायचे म्हणून हा आला.
शोरूम आहे, आपण नंतर जाऊया आतमध्ये. आता आपण बघूया. तर रविवारची लय गर्दी असते, बसायला जागा नसते. आज गर्दीच नाही, खूप गर्दी असते रविवारची, म्हणून मी काल आलो नाही. काम इथे काम चालू आहे बघा, मस्त इथं काच आहे, इकडनं काचेतून गाडी दिसते आपली सर्व्हिसिंग. पण आता बघा इथे ठेवले मस्त शोरूम आहे. शोरूमच्या आतमध्ये जाऊया, बघूया नवीन नवीन गाडी काय आले. मित्रांनो आपण आता शोरूममध्ये बघा, हा नवीन मॉडेल आहे, FZचं नवीन मॉडेल R15 बघा. ही मी घेणार होतो R15, मम्मीला बोललेलो, पण हिची सीट वरती आहे. मम्मी आणि दीदी बोलली नको घेऊ, आणि आपण MT घेतलेली FZ. आणि हा शोरूम आहे, बसायला सातवी तिथे बघा शकता. आवडते छपरी दिसलं असतं. मित्रांनो आम्ही आता नाश्ता करायला जाते. याला भूक लागली, सकाळी लवकर उठलाय. मला बोला 10 वाजता हव्या आणि 9 वाजता उठून तयार. मित्रांनो आपण नाश्ता करायला आलोय. याला भूक लागलेली, सकाळी उठलेला 8 वाजता आणि मला बोला 10 वाजता हव्या. मेन्यूमध्ये काय समजत नाही आम्हाला, कधीच काय समजत नाही काय खायला घ्यायचं, आणि काहीतरी फालतच खायला घ्यायचं. याचा विषय चालू आहे. आता काय घेतो आपण नाश्ता आलेला आहे, घेऊ शकतो. मसाला डोसा मागवला आहे. तर आपण नाश्ता बिष्टा झालाय करून, अजून आपली गाडी घेतली नाही किंवा तिथेच आपली गाडी आली. माहीत नाही किती वेळ लागतं. फिल्टर टाकला नवीन, खराब झालं का. आपला ऑइल चेंज झालाय, नवीन ऑइल टाकते. फिल्टर पण गेलेला, गाडी मागले, फिल्टर खराब झाले. एकदम 3 तास झाले, गाडी आता सर्विस झाली चकचकीत झाले एकदम. आणि आता आम्ही निघतोय कपडे घ्यायला राजाला. चकचकीत झाले, मागाशी होईल असं. आपण आता सोपाराच्या आतमध्ये जानवर पालाय घ्यायला काही नाही, त्याची सर्व्हिसिंग खूप महागात पडते. घेणारा कोण पण कसं पण घेतो, या पालायला म्हणजे पालायला मला. चला डायरेक्ट आता आपण शॉपवर. आपण बोलतो दुकानात कपडे घ्यायला. न्यूची कंबर 40ची काय करून याची साईज भेटत नाही, बघू शकतो. 40 नंबर याला भेटत नाही. काय कमेंट करून सांगा. नीची कंबर 42 भाई पॅन्ट नाही भेटत आहे याला. बघू शकता बघा शॉप काय नका करू.
आईला भेटत नाही कुठे व्हिडिओ काढते. राजा भावाने खरेदी केलेली आहे हा माझ्यासाठी, हे 2 त्याच्यासाठी आणि 2 पॅन्ट घेतले आहेत. बघू शकता गद्दार आहे गद्दार आहे भाई. आता आपली शॉपिंग झालेली आहे. आता आपण डायरेक्ट चाललोय घरात. झाले 2000चा बिल फाडला आहे. मी एक शर्ट दिलाय मला. आपली गाडी बघा कशी वाटते. भाईला शॉपिंग करून दिलाय. एक शर्ट दिलाय त्यांनी. भाई पहिल्यांदा एक शर्ट दिलाय. मानला पाहिजे. काय नाही विषय असं. भाई याला भाई तर चला आता आपण जाऊया डायरेक्ट घरी. बाहेर मित्रांनो, आता आपण आहे मनेलपाड्यात. आता 70ची याला आता अजून कपडे घ्यायची हाऊस झाले. आता 70ची कपडे टी शर्ट बघायला चालू आहे. टी शर्ट 70च्या. तर बघूया आता. गावाला भाव राहतो त्याला 70ची टी शर्ट पाहिजे होती. तर आता त्याला घ्यायला जाऊया आणि आता तिकडे आपल्याला पण काय आवडलं तर घेऊया. त्याला पण एक टी शर्ट घ्यायची 70ची नवीन. तर जाऊया तलावाच्या इथं पोचू. पोरांची रिएक्शन भारी होती या दोघांची. बघत सही होता तो मारका मित्रांनो, आता आपण पोचलो आहे जोजनीच्या इथं. गाड्या जोजनीच्या इथं पोचलेलं आहे. बघू शकता दिव्याने. हा गाडीवाला काय तडमडतं माहीत नाही. राहत आहे दिव्यांच्या इथं राहतं. बघा शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या भावाचं चॅनल आहे. काय यायलाच लागतंय. मित्रांनो, आता आम्ही आलो 40 खायला. आज सोमवार आहे. याला वारबीर काय नाही, आम्हाला वार आहे. फक्त काय यायलाच लागतंय. मग आम्ही खातो आणि मग मिळतो. बाय. मित्रांनो, आता आपण चायनीज खाऊन बाहेर निघालो मस्त. आणि बघा इथे ट्राफिक. आणि आता चालू घरी. पाकू आता डायरेक्ट घरचे. हा बघा रस्त्यात खड्ड्यात रस्त्यात ते समजत नाही. भेंडी काय सांगू तुम्हाला. आहे बघा नको आपण प्रोटेक्शन चालू. नमस्कार मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे घरी फायनली. बघा 5 तास झाले. याला खरेदी करायची होती. सुकून मिलेगा. घर पे जाएंगे टांगा वर करके सो जाएंगे बाहर. यार नाइट को जाएंगे क्या? नाइट जाएंगे काम पे. नाइट लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ब्लॉग आवडला असेल तर. चला नेक्स्ट भेटू नेक्स्ट व्हिडिओला. बघा